नमस्कार गावातल्यानो, मी संजोग. आम्ही सिंधुदुर्गकर चॅनेलवर तुमचा मनापासून स्वागत असा. तर मागच्या व्हिडिओत मी तुमका सांगितल्याप्रमाणे आपल्या सुकळवाड बाजारपेठमध्ये नाईटचे क्रिकेट स्पर्धा आपण भरवलेले असत. तर त्या स्पर्धेतला ह्यो एका सामन्याचा व्हिडिओ असा आणि मी मागच्या व्हिडिओत आपण उद्घाटन सोहळ्याचा व्हिडिओ बनवलेलो असा. तर तो पण जाऊन व्हिडिओ नक्की बघा. आणि आपण येणाऱ्या म्हणजे आजच्या दिवसात किंवा उद्याच्या दिवसात लाईव्ह जातलं. तर त्याच्यासाठी लाईव्ह मॅची बघण्यासाठी आपलं चॅनेल पहिल्यांदा सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्ही गावातल्या बॉक्स टाईप मॅचीचे रात्रीचे म्हणजे प्रकाश ज्योतीतले मॅचीचे मजा तुम्ही लाईव्ह घेऊ शकता. तर त्याच्यासाठी चॅनेल आधी सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा म्हणजे तुमका नोटिफिकेशन पण मिळतला. तर चला आता ह्यो आधी सामनो आपण एन्जॉय करूया. ह्यो सामनो पूर्ण बघा, तुमका नक्की आवडतलो. पहिला चेंडू आवाज चेंडू संघाची धाव संख्या 1 कोणतोय आवाज चेंडू होणार संघाची धाव संख्या होती की 3 गडी बाद 1. आता मात्र सुंदर चेंडूचा योग्य समाचार पहिला सरकार धाव संख्या 4 वरती होते 3 गडी बाद 5. आता मात्र बाजू बदलून पुन्हा एकदा नो चेंडू 95 रुपये आहे. आता मात्र बाजूला सामना करेल तो लिखे सुंदर चेंडू आणि झेल बाजूला लिखे चेंडूला पहिला धक्का लागतोय 6 केवळ अतिशय सुंदर गोलंदाजी प्रत्येकी पहिल्या षटकात पहिला गडी करतोय. हा कर्मचार तो माफ करू शकला असता जर निघला असता तर. आता मात्र ते जागलेला येतो नंदू शेती सुंदर चेंडू फटका मारण्याच्या जागा संघाला दुसरा लक्ष होतोय. नंदू सुंदर संकेत बाबतोय महापुरुष गावडे संघ या पहिल्या षटकात 2 गडी करून साधा थांबतोय. धावण्याने 6 गडी काढत आहेत ते 2. आता ते जागेने आले तो समी धावकडे सैनिक फलंदाज पावल्या संघासाठी काय करतोय त्यांच्या अडचणी असताना खातो उघडतोय संघ धावसंख्येत 1 नंबर काढतोय जे होते 2 गडी बाद 7. आता मात्र पुन्हा एकदा बाजू बदलतोय आमचा सामना करायचा. सुंदर फटका मात्र त्यावर एकच धावसंख्येत 1 नंबर होते 8. 2 गडी बाद 8. षटक चालू आहे. पहिले टाकतोय स्वतः करणारा रोखता सामना करेल समीर पेंडेकर. सुंदर चेंडू चांगलं क्षेत्ररक्षण धावसंख्या स्थिरावती 1 षटकानंतर धावसंख्या होते महापुरुष गावडे 2 गडी बाद 8. संघातर्फे दुसरं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेतोय. गोलंदाजाचं नाव सिद्धेश आणि सामना करेल दत्तगुरु दत्तगुरु. संघासाठी काही योगदान देतोय संघाकडे असताना दत्तगुरु. पहिला चेंडू सुंदर चेंडू 1 धाव धावसंख्येत 1 नंबर धावसंख्या होते 2 गडी बाद 9. पुन्हा एकदा सिद्धे सामना करेल तो दत्तगुरु. सुंदर चेंडू 2-2 2 धावा धावसंख्येत 2 नंबर 11. सुंदर चेंडू चांगलं क्षेत्ररक्षण मला वाटतं 1 धाव धावसंख्येत 1 नंबर करते 12. अतिशय चांगले फटकेबाजी करतोय
सुंदर चेंडू चौकार धावसंख्येत 4 धावा एक चांगलं ग्राउंड प्राप्त शांतती जागवतो व्यक्त करू सुंदर डान्सर मात्र तो क्षेत्र आता की धाव गेली धावसंख्येत 13 होती थोडा सुंदर सेटरेशन पुन्हा एकदा धाव गेलो आणि मला वाटतं या 4 धावा ओळखलो धावसंख्येत 4 धावा 20 षटक चालू आहे 2 षटकांच्या समाप्तीनंतर महापुरुष गौरव संघाची धावसंख्या होती 2 गड्यांच्या मोबदल्यात 20 आता मात्र संघाचा तिसरा आणि वैयक्तिक पहिले षटक घेऊन येतो सामना करेल समीर पेडणेकर पंचांच्या उजवीकडून रायटा राऊंड विकेटचा मारा करेल सामना करेल डावपुरा शैलीचा फलंदाज समीर पेडणेकर या ठिकाणी तुकडा गावचे दंडामुक्ती अध्यक्ष बाबूराव पाटुकर यांचं आगमन झालेलं आहे मंडळातर्फे मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो विनंती करतो भाऊ भास्करांना की त्याचं पुनरुत्तर करून या ठिकाणी स्वागत करायचं या ठिकाणी 5 धावा धावसंख्येत 5 टेबल होते 25 सुंदर चेंडू धाव चेंडू आता मात्र बसतोय समीर एकंदरीत 3 धावा धावसंख्येत 3 ने रन होते 28 काय म्हणतो सुंदर चेंडू सुंदर क्षेत्र धावसंख्येत 13 होती 28 वर आता मात्र एक चांगला चेंडू 3 करतोय मात्र नेक्स्टच्या बराच बाहेर जाणारा चेंडू आवाज बरोबर 1 नंबर यावर एकच धाव धावसंख्येत 1 रन होते 30 पुन्हा एकदा शिवर सामना करेल सुंदर चेंडू सुंदर क्षेत्र लाईव्ह चालू नाही अरे अरे पहिले दिवशी ना ह्या होता अकाउंट सेटल करूचा ह्या 24 तास लाव दाखवता लाईव्ह करू उद्या सेटल होता लाईव्ह साठी अकाउंट या षटकातील एक चेंडू बाकी सामना करेल उद्या असं म्हणतात आता मात्र सुंदर फटका यावर 4 धावा समीर आणि संघाला धावसंख्येत 4 नंबर वाटतोय 3 षटकांच्या समाप्तीनंतर महापुरुष गौरई संघाची धावसंख्या होती 2 गडीला 34 अजून 2 षटकांचा सामना बाकी या इनिंगमधील 2 षटक बाकी आहेत जयभवानी क्रिकेटच्या पातळीवर पुन्हा एकदा ओंकार सामना करेल जास्त बोलू आणि मला वाटतं एकच धाव काय सुंदर फटका एकच धाव धावसंख्येत 1 नंबर पडते होते 36 पुन्हा एकदा ओंकार सामना करेल समीर पेडणेकर सुंदर फटका मला वाटतं 4 धावा अतिशय उत्कृष्ट फलंदाजी प्रॅक्टिस पाहायला मिळते समीर पेडणेकर बाय बाय हा मात्र स्वयंमाला धावसंख्येत 1 नंबरवरती होते श्रीराम काय 41 तो काय काय लो चेंडू योग्य समाचार धावसंख्येत 5 नंबरवरती होते 46 आता मात्र कर्णधार आता सुंदर चेंडू कट करतोय धाव घेतोय धावसंख्येत 1 नंबर मारतोय होते 47 फुलटॉस चेंडू योग्य समाचार धावसंख्येत 4 नंबर करतोय संघाच्या अर्धशतक फलकावर लागतोय धावसंख्येत 51 ओंकार पाटले याच्या षटकातील शेवटचे चेंडू आता मात्र राजवतो सामना करेल समीर पेडणेकर फुलटॉस चेंडू योग्य समाचार संघाच्या धावसंख्येत 2 नंबरवरती होते 53 षटकाच्या समाप्तीनंतर महापुरुष गौरई म्हणजे राज्य होती 2 निर्माण 53 पहिल्या षटकात काही अडचण झाला हा संघ मात्र पूर्ण संघाची मदत घेऊन दत्तगुरू आणि समीर पेडणेकर या ठिकाणी जबाबदारी स्वीकारत आहेत आणि अतिशय उत्कृष्ट
फलंदाज साठ्याची टाकून या ठिकाणी धावांचा डोंगर करताना दिसतोय. या इनिंग मध्ये मला वाटतं शेवटचं षटक घेऊन येईल तो निखिल आणि त्याला सामना करेल दत्तगुरु. मुद्दाम करणार नाही, लागत गेलो तर तो चौकार फलंदाजाला लागून चेंडू ज्या सीमेवर जाईल त्या धावा देण्यात येतील. तो जर चौकारावर गेला तर संघात 2 धावाकडे गेला तर 2 धावा. ज्या ठिकाणी 1 धाव असेल त्या ठिकाणी 1च धाव. या बॉलच्या वरती जर चेंडू लागला तर 1च धाव. धावसंख्या झाली होती 52. सुंदर चेंडू चांगल्या क्षेत्राच्या आणि धावसंख्या करण्याचा प्रयत्न आणि सफल तिसरा झटका होतोय धावांना धावसंख्येवर. अतिशय सुंदर क्षेत्र या ठिकाणी करताना पाठायला तरी डावीकडे आलाय तो राजेश. सुंदर चेंडू धाव चेंडू धावसंख्या शिरत होती 52 वर. 3 गड्याच्या मोबदल्यात सुंदर चेंडू रिलीज करतोय या ठिकाणी यशस्वी संघाला 4था झटका बसतोय. स्टम्प घेतल्या 52 धावसंख्येवर आणि कधी झालेला येतो जयगती फलंदाज गीतेश राऊत. पाहून आपल्या संघासाठी शेवटच्या षटकामध्ये काय चमत्कार करतोय गीतेश. बापू गाडे यांच्याकडनं 2 सामन्यांसाठी सलग करतो 500 रन पारितोषिक. धाव चेंडू समीर प्रत्येक चौकासाठी गीतेश राऊत यांना 500 रन पारितोषिक. या ठिकाणी बक्षिसाची व्यवस्था वगैरे पाहायला मिळते. आणि मला वाटतं गीतेश चौकार मारण्याच्या नाराज बाद होतोय. गीतेश संघाला पुढचा झटका बसतोय 52 वर. शेवटचा चेंडू सुंदर चेंडू धाव चेंडू अतिशय उत्कृष्ट फलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळाली. या गोलंदाजाकडनं धावसंख्या रोखून धरण्याची करतोय गोलंदाज निखिल आणि महात्मूज गावकरी. जयगोली क्रिकेट संघ पातळीवर 53 रन्सांचं आव्हान ठेवतोय जिंकण्यासाठी. जयगोली क्रिकेट संघ पातळीवर यांना 5 षटकात 52 रनांचा पाठलाग करत 53 धावा कराव्या लागतील. किशोर पेडणे संदर्भात कॉमेंट करून या ठिकाणी जयगोली क्रिकेट संघ पातळीवर यांचा जोडी मैदान येथे फलंदाज भरत राजागड ऋषिकेश. महापुरुष गावडे संघातर्फे प्रथम गोलंदाज नेतृत्व पंजाबच्या उजवीकडे बॅटा गावडे समाना दत्तगुरु सामना करेल तो भरत. पहिला चेंडू सुंदर चेंडू आणि पहिला फटका. जयगोली क्रिकेट संघ पातळीवर नाही नो चेंडू
एक रन. धावसंख्या 2 धावा. संघाचे खाते करतोय हा त्यावर 5 सगळं असतात मात्र पंच हा चेंडू निर्मिती करतोय. आणि तो आउट झालं. एक रन एकच रे. नोचं एकच रन. एकच धाव. अरे आउट झालो रे. आउट झालो. त्यामध्ये एकच रन. एक धाव घोषित करण्यात येईल. तो 9 असतात तर तो खेळाडू 5 असतात. पुढील चेंडू सामना करेल. बरं सुंदर चेंडू तेवढं चांगलं प्रदर्शन. निर्धाव चेंडू आणि आता मात्र बाद. फटका मारलेला बाद होतोय. संघाला पहिल्या फटका ते पातळीवाल्यांना 1 धाव केवळ ते झालेले नवीन फलंदाज राहुल. सुंदर चेंडू मला वाटतं त्यावेळी पहिल्याच पुन्हा सामना करेल राहुल. पाठीमागे आवाज तर 1 धाव. धावचेंडू 6 पुन्हा एक दत्त गुरु. सुंदर चेंडू बॅट करतो शेवटच्या मात्र धाव चेंडू. सुंदर चेंडू धाव चेंडू अतिशय सुरेख गोलंदाजीची सांगता या ठिकाणी होते. 1 षटकांच्या समाप्तीनंतर जयभवानी क्रिकेट संघ पाटणवाडी यांची धाव घेतली होती ती 1-6. आता मात्र तांबुरा शैलीच्या घराघराच्या फलंदाज सिद्धेश स्वतः कर्मधार गोलंदाज नितेश हे धाव चेंडू सुंदर गोलंदाजी आणि सत्कार मानलेला बाद होतोय. संघाची 6 धाव गती असताना जयभवानी क्रिकेट संघ पातळीवाडी यांना दुसरा झटका बसतोय. दीर्घायचं बॉल घेतलं. नवीन फलंदाज मला वाटतं बाद. पुढील फलंदाज सिद्धार्थ अतिशय उत्कृष्ट गोलंदाज असल्याचे पाहायला मिळते. नितेशकडनं आतापर्यंत झालेले चेंडू तिने धावा काही दिले नाही पण निर्गात केले. सुंदर फटका आणि मला वाटतं 4 धावा. धावसंख्या 4 वरती होते 10 आणि फटका मारला गेला. आता मात्र बाजूतोय संघाला मला वाटतं 4था झटका बसतोय. आता मात्र फलंदाज ओंकार पाताळे 2 षटकांच्या समाप्तीनंतर जयभवानी क्रिकेट संघ पाताळे काही अडचणीचा पडलेला दिसताना धावसंख्या होते ती 4 गडी बाद 10. मला वाटतं 1 धाव. धावसंख्या 1 नंबर 2 11. काय म्हणतो 1 धाव पुन्हा 1 धाव. धावसंख्या 1 नंबर 2 12. सुंदर चेंडू निर्धाव चेंडू
आता मात्र सुंदर फटका मात्र एवढं चांगलं घेतलं चुकून पडलं. धावसंख्या सुरुवात होती 12 वर. आता मात्र कुटुंब त्याच्या पलीकडे धावसंख्या 4 नंबरची होती. त्याच्यात सगळीचा सामना करेल. सुंदर चेंडू तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण 3 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होती 4 गडी बाद 16. आता मात्र नंदू शेट्टी त्या सामन्यामध्ये योगदान. हवांतर जोर मारा धावसंख्या होते 17. सुंदर फटका मात्र एकच धाव धावसंख्या खातो करतो योगदान धावसंख्या होते 18. तोडजोडा सामना महापुरुष डावल्याच्या बाजूने झुकताना दिसतोय आणि बाद होतोय. सध्याला 5 रन होतोय ओंकारच्या रूपात आणि मला वाटतं ही शेवटची जोडी मैदानात ओंकारची जागा गेलेला होतो. सुंदर चेंडू सुंदर फटका 4 नंबर पडतोय धावसंख्या लिहून ठेवतोय ती 22 वर. षटक चालू आहे चौथं. तो नंदू सोय मारा धावसंख्या आता मात्र 23. पुन्हा एकदा सोय मारा धावसंख्या 24. सुंदर फटका तेवढं चांगलं क्षेत्र असेल नंदू बरोबर वारंवार शेवटचं चेंडू षटकातील नंदूचा सामना करेल. सुंदर फटका चांगलं क्षेत्र असेल मला वाटतं नाही. नाही आउट आउट हात लागलो रे. अरे हात लागलो रे. हात लागलो. एक रन विचार आहे का नाही हात लागला विशाल हे रोन्या हे 1 रन मा ते लागलो मा 1 रन. सर्व मान्यवरांना धन्यवाद देतो की आपण या ठिकाणी कार्यक्रमाची सुरुवात धन्यवाद. आणि या ठिकाणी महापुरुष ग्रामीण संघ विजय होते. जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी त्यांचं स्वागत करूया. चांगले विजय होते महापुरुष संघ गाववाडी. याच्यानंतर होणारा सामना तर आजचो सामनो तुमका कसो वाटलो कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आणि येणाऱ्या काळात आपण मी सांगितल्याप्रमाणे लाईव्ह पण जातलो म्हणजे आज किंवा उद्या जातलो लाईव्ह मॅची दाखवण्यासाठी. तर लाईव्ह स्ट्रीम बघण्यासाठी चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओत इतक्याच होता. भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत काळजी घ्या आपापली.